ऍक्टिव्हिटी खूप मजेदार आहे. आज आपण ही क्राफ्ट ऍक्टिव्हिटी करताना अर्थ वरून मार्स वर जाणार आहे. तुम्हाला आवडते का स्पेस? माहित आहे ना, अर्थ वरून आपण किती सारे लोकेश पाठवले आहेत. मला स्पेस आवडतं का? जर तुम्हाला स्पेसचे व्हिडिओ आवडत असतील तर मी आधी खूप सारे स्पेसचे व्हिडिओ केले आहेत, ते तुम्ही बघून घ्या. आज आपण जाणार आहे अर्थ टू मार्स. सो यू वांट टू कम विथ मी? लेट्स गो. चला मग आपण आपली ऍक्टिव्हिटी स्टार्ट करूया. लेट्स गेट स्टार्ट. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार? व्हाईट पेपर, तिथे आपल्याला ड्रॉइंग करायची आहे. लॉकेट बनवण्यासाठी एक पेपर, ग्लू, स्केच पेन and one polythene. हे बघा, अशी ड्रॉइंग करायची. ही आपली अर्थ आहे आणि हा मार्स आहे आणि हा मून आहे. तर आपल्याला अर्थ वरून मार्स पर्यंत जायचे आहे. पण रॉकेटनी. तर मग आपण रॉकेट बनवूया. हे बघा, मी रॉकेट बनवलंय. तर मग आपण कट करूया याला. बघा, मी कट करून असं रॉकेट केलाय. तर मग आपण ह्या पेपरला असं स्टिक करायचं. पण ह्या फेविकॉलने स्टिक करून घेऊया पेपर. अर्थ, मार्स, जुपिटर, सॅटर्न, युरेनस, नेपच्यून, चमकते. आपण फ्लॅग स्केच पेन दिलंसता बनवूया जायचं. अर्थ वरून मार्स वर जायच्या वे. आपण पिशवीचा कट करून एवढं कापून घ्यायचं. आपण याला गोल लावून घ्यायचं पिशवीला. आपण हा लॉकेट पॉलिथिनला लावून घ्यायचं. हे बघा, आता आपण अर्थ टू मार्स जाऊया. हे बघा, आपण पोहोचलो.